बसच्या रांगेत उभे राहून कंटाळलात. बस मिळाली पण ट्रॅफिक जाम. वेळेवर पोहोचता येत नाही. रिक्षा टॅक्सी वेळेवर मिळत नाही आणि मिळाली तर त्यांचं बिल परवडत नाही. आता करायचं तरी काय? करायचं एकच, सरळ एखादी टू व्हीलर विकत घ्यायची. पण कशी? ते परवडणार कसं? उत्तर आहे एकदम सोपं. द्या वरदायनी ऑटोला भेट आणि घ्या आपली मनपसंत टू व्हीलर. कॉलेजला जाण्यासाठी मुला मुलींना आणि ऑफिसला जाणाऱ्या सर्वांनाही उपयुक्त पडेल अशी टू व्हीलर आजच खरेदी करा. तुमच्यासाठी वरदायनी ऑटो घेऊन आली आहे खास ऑफर. कमीत कमी डाऊन पेमेंट आणि प्रत्येक वस्तूवर कॅशबॅक ऑफर. जुनी टू व्हीलर द्या आणि नवीन टू व्हीलर घ्या. त्वरित कर्ज, 0 व्याजदर, विमा नूतनीकरण आणि तुमच्या पसंतीची टू व्हीलर. सामान्य माणसांची वाहिनी आपली वरदायनी. वरदायनी ऑटो, मुलुंड पूर्व. संपर्क 9892 877 288.